ह्या देशामध्ये एक कोणतरी मजबूत नेता असल्याशिवाय देशाचा कारभार नीट चालत नाही असं माझं स्पष्ट मत झालं आहे माझं. परंतु ती हुशार माणसांची सगळी डोकी एकत्र आल्यावर सगळंच बट्ट्याबळ झालं झालं की नाही, म्हणजे ती खिचडी झाली. खिचडी चालत नाही आपल्या लोकांना. जो माणूस काम करतो तो चुकतो. करेक्ट. जो माणूस कामच करत नाही नुसत्या चुकायचा प्रश्न, कामच करत नाही कसा चुकेल. ह्या ज्या गोष्टी आता आम्ही पण 1991 ते 2024-23 32 वर्ष आम्हाला पण झाली ना. शेवटी उद्याच्याला विचार करत असताना पुढच्या कार्यकर्त्यांचं काय, पुढच्या पिढीचं काय, उद्याच्याला काय भवितव्य आहे, काम करत असताना आज देशामध्ये कोण नेतृत्व म्हणून आपल्याला दिसतंय, एक मजबूत नेता जागतिक दर्जाचा नेता म्हणून कोण दिसतंय, कुणाला विजन आहे. आज आपला भारत देश तुम्ही पहिल्यापासून बघा, कुणीतरी एक मजबूत नेता असेल तर देश पुढे चाललेला आहे. पंडित जवाहरलाल नेहरूजींच्या काळात तेच घडलं. महात्मा गांधींनी अहिंसेचा मार्ग सांगितला त्यावेळेस खूप दिवस गांधी नेहरूंची विचारधारा ह्याचा एक पगडा संपूर्ण त्या काळातल्या लोकांच्यावर होता. ती पिढी आता बऱ्याच अंशी आपल्याला दिसत नाही. नंतरच्या काळात इंदिराजींचा पगडा होता. त्याच्यानंतरच्या काळामध्ये इंदिराजी जरा इमर्जन्सीच्या बाबतीत त्यावेळेस जनतेला वाटत होतं की हे चुकीचं झालेलं आहे, हे जरा हुकुमशाही पद्धतीचं झालेलं आहे, लोकांनी नाकारलं. त्याच्यानंतर पुन्हा काही बदल झाले, पुन्हा इंदिराजी आल्या. परंतु नंतर त्यांच्या कशा पद्धतीनं सुरक्षितेनं त्यांचा त्यांना म्हणजे त्यांच्यावर गोळ्या घातल्या हे आपण सगळ्यांनी बघितल्या. तो जबरदस्त धक्का आपल्याला होता. त्याच्यानंतरच्या काळात राजूजी आले. राजूजींचा काळ आपण सगळ्यांनी बघितला. याचा अर्थ ह्या देशामध्ये एक कोणतरी मजबूत नेता असल्याशिवाय देशाचा कारभार नीट चालत नाही असं माझं स्पष्ट मत झालं आहे माझं. मागे जनता पक्षाच्या काळात त्यावेळेस अनेकांनी वेगळी भूमिका घेतली आणि वेगळी भूमिका घेऊन एक वेगळा बदल केला. जनता पक्ष म्हणून नवीन पक्ष उदयाला, नांगरधारी शेतकरी म्हणून त्या ठिकाणी आला. त्या काळामध्ये अनेकांनी विशेषतः बिहार उत्तर प्रदेशमध्ये फार मजबूत भूमिका घेतली गेलेली होती आणि बाकीच्यांनी सगळ्यांनी साथ दिली. परंतु ते सरकार तर 2.5 वर्ष पण टिकलं नाही. अतिशय हुशार माणसं त्याच्यात होती, हुशार. परंतु ती हुशार माणसांची सगळी डोकी एकत्र आल्यावर सगळंच बट्ट्याबळ झालं झालं की नाही, म्हणजे ती खिचडी झाली. खिचडी चालत नाही आपल्या लोकांना. पण आता तुम्ही जे असं म्हणताय की काय स्थळ काल परत्वे परिस्थितीनुसार वेगवेगळ्या गोष्टी कराव्या लागतात, पुढची पिढी, मोठं नेतृत्व, त्या त्यावेळेसच्या परिस्थितीचा विचार करावा लागतो. पण म्हणून हे राजकीय वातावरण सगळं एवढं गढूळ का व्हायला पाहिजे? म्हणजे जबाबदारीने, सभ्यपणाने मत भिन्नता का नाही बोलली जात? ते पण आपल्याला का गिरीजी टाळी एका हाताने वाजत नाही, दोन्ही हात लागतात. काही काही जण रोज सकाळी 9-10 वाजले हो की बोंगा वाजतो, चालूच करतात, वाजतोच हो. आणि ते बोलताना कधी एखादं चांगलं घडलं तरी त्याला सपोर्ट करायचं असं कधी नसतं. चांगलं झालं तरी त्याच्यातलं वाईट काय झालंय तेच काय कुणाच्या मनात नसणारं तिथं आणायचं आणि त्याच्यावर त्याचं डोकं गर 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 केलं पाहिजे. हे असले जे प्रकार आहेत ना. नाही आणि त्याच्यामध्ये मीडियावाल्यांचं पण भरपूर हात आहे. म्हणजे ती मंडळी त्यांना खूप TRP मिळवून देतात असं माझं वैयक्तिक मत आहे. पण नाही नाही ते मीडियावाले काय म्हणतात हो का, आम्ही ज्यांचं दाखवल्यानंतर आमचा TRP वाढतो त्यांचंच दाखवणं. पण TRP वाढवण्याच्या नादात ते वाईट भाषा वापरतात असंही माझं मत आहे. की जास्त वाईट बोललं, काहीतरी एकदम टोकाचं काहीतरी बोललं की लोक अरे काय बोलले हे बघा म्हणून लोक सगळे बघत. बरोबर आहे. त्याच्यामुळं तुम्ही बघा, मी अलीकडं कधी फार कुठे काही वेडेवाकडे शब्द कधीच वापरत नाही. मी 12-15 वर्षापूर्वी एकदाच वापरला जी माझी पूर्ण. ऍक्च्युली ते ना तुम्ही अतिशय मनापासून बोलला होता हे लक्ष देत होत. आमच्या गावाकडे काय बोलतात ते सांगायला लागलं तर काय होईल.
पण तिथं मी आपलं सुसंस्कृत नेते यशवंतराव चव्हाण साहेबांच्या तिथे तुम्ही जाऊन आत्मक्लेश केला, सकाळी 7 ते संध्याकाळी 7, आणि तेव्हा ठरवलं की बाबा आपण आता हे राजकीय क्षेत्र निवडलेलं आहे, आपण जरी आपल्याला ग्रामीण भागातले काही शब्द माहिती आहेत, म्हणी माहिती आहेत, काही गोष्टी माहिती आहेत, तरी ग्रामीण भाग आता 50% राहिलेला आहे, आता शहरी भाग 50% झालेला आहे. ह्या शहरामध्ये अनेक बाहेरच्या राज्यातली पण लोक आलेली आहेत, सुशिक्षित सगळे पिढी, विशेषतः इंग्रजी माध्यमातून शिकलेली किंवा वेगळ्या प्रकारचा विचार करणारी अशी मोठ्या प्रमाणावर आहे, आणि त्यांना हे शब्द एवढे खटकतात एवढे खटकतात, त्यापेक्षा त्या शब्दाला आपल्या तोंडातनं बाहेरच पडून द्यायचं. बरोबर. पण पण हा दिलदारपणा तुम्ही दाखवला, चूक मान्य केली, तिथे जाऊन आत्मक्लेश केला. मी आतापर्यंत जेव्हा जेव्हा चुकलो त्यावेळेस माझी चूक झाली, कारण माझं स्वतःच स्पष्ट मत आहे. मी आजही सगळ्यांना सांगतो, तुमच्या मुलाखत घेत असताना जो माणूस काम करतो तो चुकतो. करेक्ट. जो माणूस कामच करत नाही, नुसत्या चुकायचा प्रश्न, कामच करत नाही कसा चुकेल? खरी गोष्ट. जो निर्णय घेईल तोच निर्णय घेताना 100 निर्णय घेतल्यानंतर कदाचित 5-10 निर्णय चुकतील, पण हा जो 95 बरोबर येतील. चूक चूक कबूल करण्याचा हा जो गुण आहे तो व्यक्ती म्हणून दादा घरात वापरतात का, कुटुंबात? नाही, मी कुठेही वापरतो. अच्छा. शेवटी आपल्याकडे एक म्हण आहे, जित्याची खोड मेल्याशिवाय जात. बरोबर. तर जो ज्या आपल्याला सवयी आहे त्या किती आपण आवडला, आपण मनाला सांगितलं हे बाबा आता बरोबर असं करायचं असं करायचं असं करायचं, ते तिथं जाईपर्यंत राहत, नंतर एकदा आपण मूड मध्ये आल्यावर काय बोलू जातो.